आता बघूया फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ अल्किल हॅलाइड. फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ अल्किल हॅलाइड. एक लक्षात घ्या, परीक्षेच्या दृष्टीने फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ अल्किल हॅलाइड फार महत्वाचा भाग आहे. कारण आपण जेव्हा अभ्यास करतो त्यावेळेस स्पेशली ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये सर्व लोक रिएक्शन्सवर फोकस करतात. आता रिएक्शन्सवर फोकस करतात म्हणून प्रिपरेशन आणि केमिकल प्रॉपर्टीज केल्या जातात, पण नेमका जो अभ्यासाच्या बाबतीत दुर्लक्षित होणारा भाग आहे तो म्हणजे फिजिकल प्रॉपर्टी आणि युजेस. त्या युजेसच्या बाबतीत मी बोलेलच जेव्हा मी युजेस शिकवेल तेव्हा. पण फिजिकल प्रॉपर्टीज मध्ये सुद्धा अनेक असे प्रश्न दडलेले असतात जे एमसीक्यू मध्ये विचारले जाऊ शकतात. म्हणजे जर का फिजिकल प्रॉपर्टी आपण नाही केल्या तर आपल्याला एमसीक्यूतले मार्क कदाचित गमवावे लागतील. म्हणून फिजिकल प्रॉपर्टीज जरा नीट अभ्यासा, त्या पाठ करा. अतिशय कॉमन सेन्स वरती बेस्ड असतात फिजिकल प्रॉपर्टीज, पण तरी सुद्धा त्यांचा अभ्यास चांगल्या पद्धतीने होत नाही असं मी आतापर्यंत ऑब्झर्व केलंय. आणि मुलं वारंवार सांगून सुद्धा चुका करतात. पहिली फिजिकल प्रॉपर्टी आपण अल्किल हॅलाइडच्या केसमध्ये बघणार आहोत की हे हॅलोजन कंपाऊंड्स जी आहेत दे शो स्वीट स्मेल. दुसरी जी प्रॉपर्टी सांगितली आहे अल्किल हॅलाइडच्या केसमध्ये ती म्हणजे लोअर अल्किल हॅलाइड्स जे आहेत, लोअर अल्किल हॅलाइड्स जे आहेत म्हणजे ज्या अल्किल हॅलाइड्स मधल्या अल्किल ग्रुपमध्ये कार्बनची संख्या कमी आहे अशा लोअर अल्किल हॅलाइड्स हे गॅसियस स्टेटमध्ये आहेत रूम टेम्परेचरला, आणि जे हायर अल्किल हॅलाइड्स जे आहेत दे आर आयदर सॉलिड्स और लिक्विड्स. म्हणजे मेनी volatile halogen compounds they show sweet smell. Lower alkyl halides they show gaseous phase, while higher alkyl halides show solids or liquid phase. म्हणजे ते सॉलिड किंवा लिक्विड अवस्थेत सापडतात आणि लोअर अल्किल हॅलाइड्स हे गॅसियस अवस्थेत सापडतात रूम टेम्परेचरला. लोअर अल्किल हॅलाइड्स याचा अर्थ मी सांगितला अल्किल ग्रुपमध्ये कार्बनची संख्या कमी, आणि हायर अल्किल हॅलाइड्स मध्ये मी सांगितलं की अल्किल ग्रुपमध्ये कार्बनची संख्या जास्त. ओके, या दोन गोष्टी कळल्या असतील. आता पुढच्या प्रॉपर्टीज बघायला जायचे आपल्याला, जिथे बॉइलिंग पॉइंट या विषयावरती बोलायचे. आता अल्किल हॅलाइडच्या फिजिकल प्रॉपर्टीज बघूया विथ रिस्पेक्ट टू बॉइलिंग पॉइंट. आता मॉलिक्युलर मास आणि बॉइलिंग पॉइंट यांच्यामध्ये मी एक रिलेशन दाखवलंय. इनवर्स रिलेशन आहे का डायरेक्ट आहे? तर डायरेक्ट आहे. म्हणजे जेवढं मॉलिक्युलर मास जास्त असेल तेवढा त्या अल्किल हॅलाइडचा बॉइलिंग पॉइंट सुद्धा जास्त असणार आहे. म्हणजे जेवढं मॉलिक्युलर मास जास्त तेवढा बॉइलिंग पॉइंट जास्त. परत एकदा नीट आहे का, जेवढा मॉलिक्युलर मास जास्त तेवढा बॉइलिंग पॉइंट जास्त. म्हणजे अल्किल हॅलाइड्स मध्ये फक्त अल्किल हॅलाइडचा विचार केला, मोनो हॅलोजन डेरिव्हेटिव्हचा विचार केला तर एक गोष्ट लक्षात येते आपल्या की हायर अल्किल हॅलाइडचा बॉइलिंग पॉइंट हा जास्त असणार आहे लोअर अल्किल हॅलाइड पेक्षा. बघा मी काय बोललो, मॉलिक्युलर मास जेवढं जास्त तेवढं बॉइलिंग पॉइंट जास्त. म्हणजे मी काय बोललो, मॉलिक्युलर मास जास्त कोणाचं असेल, हायर अल्किल हॅलाइडचं का लोअर अल्किल हॅलाइडचं? तर हायर अल्किल हॅलाइडचं मास काय असणार आहे? जास्त असणार आहे. त्यामुळं हायर अल्किल हॅलाइडचा बॉइलिंग पॉइंट सुद्धा जास्त असणार आहे कोणापेक्षा? लोअर अल्किल हॅलाइडपेक्षा. त्याच्यामुळे याच्या अगोदर जेव्हा मी प्रॉपर्टीज डिस्कस केल्या त्यावेळेस मी बोललो की लोअर अल्किल हॅलाइड जे आहेत ते गॅसियस आहेत
आणि हायर अल्किल हॅलाइड्स आहेत ते सॉलिड आहेत किंवा लिक्विड आहेत. याचा अर्थ रूम टेम्परेचरला, याचा अर्थ त्यांचे बॉइलिंग पॉईंट्स म्हणजे कोणाचे, हायर अल्किल हॅलाइडचे बॉइलिंग पॉईंट जास्त आहेत, म्हणून ते रूम टेम्परेचरला सॉलिड किंवा लिक्विड आहेत. पण त्याचबरोबर लोअर अल्किल हॅलाइड रूम टेम्परेचरला गॅसियस अवस्थेत आहेत, म्हणजे त्यांचा बॉइलिंग पॉईंट कमी. म्हणजे जेवढं मॉलिक्युलर मास कमी तेवढं बॉइलिंग पॉईंट कमी, म्हणजे लोअर अल्किल हॅलाइडचा बॉइलिंग पॉईंट कमी. जेवढं मॉलिक्युलर मास जास्त तेवढं बॉइलिंग पॉईंट जास्त, म्हणजे हायर अल्किल हॅलाइडचा बॉइलिंग पॉईंट जास्त. हे जे सगळं आत्ता मी जे रिलेशन मांडलं ते अल्किल हॅलाइडसाठी होतं, म्हणजे हे ह्याच्यातनं मी अल्किल हॅलाइड बद्दलच बोललो, बरोबर. हे रिलेशन नाही बदलणार, रिलेशन तेच आहे. पण आता मी पहिलं कोणाच्या बाबतीत बोललो, तर इथं मी कम्पेअर करताना अल्किल हॅलाइड हाच माझा कम्पॅरिझनचा मुद्दा होता. म्हणजे मला सांगायचं होतं अल्किल हॅलाइड लोअर असतील आणि हायर असतील तर त्यांच्यामध्ये बॉइलिंग पॉईंट कशा पद्धतीने दिसून येतील. म्हणून आपण सांगितलं लोअर मॉलिक्युलर मास असेल लोअर अल्किल हॅलाइडचं बॉइलिंग पॉईंट कमी, हायर अल्किल हॅलाइडचं मॉलिक्युलर मास जास्त असेल बॉइलिंग पॉईंट जास्त. आता अल्किल हॅलाइडचं आणि इतर हायड्रोकार्बनचं जर का कंपॅरिझन केलं तर काय बघायला मिळतं ते बघू. म्हणजे आता दुसऱ्या मुद्द्यामध्ये मी कोणाला कम्पेअर करतोय, तर मी अल्किल हॅलाइड आणि हायड्रोकार्बनला, इतर हायड्रोकार्बन्सला कम्पेअर करतोय. म्हणजे अल्किल हॅलाइड्स, आता इथे कंपॅरिझनचा मुद्दा कोण आहे, अल्किल हॅलाइड आणि हायड्रोकार्बन्स. पहिल्या मुद्द्यात मी कोणाला कम्पेअर केलं, लोअर अल्किल हॅलाइड आणि हायर अल्किल हॅलाइडला. आता मी अल्किल हॅलाइड आणि हायड्रोकार्बन्सला कम्पेअर करतोय. अल्किल हॅलाइडच्या करस्पॉन्डिंग जे हायड्रोकार्बन्स आहेत त्यांच्यापेक्षा अल्किल हॅलाइडचं मास हे इतर हायड्रोकार्बन्सपेक्षा, करस्पॉन्डिंग हायड्रोकार्बन्सपेक्षा जास्त असतं. परत एकदा नीट आहे का, अल्किल हॅलाइडचं मॉलिक्युलर मास हे करस्पॉन्डिंग हायड्रोकार्बन्सच्या मॉलिक्युलर मासपेक्षा जास्त आहे. आणि त्याच्यामुळं परत एकदा अल्किल हॅलाइडचं मॉलिक्युलर मास करस्पॉन्डिंग हायड्रोकार्बन्सपेक्षा जास्त असल्यामुळे परत एकदा अल्किल हॅलाइडचं मॉलिक्युलर मास हे जास्त असल्यामुळं अल्किल हॅलाइडचा बॉइलिंग पॉईंट करस्पॉन्डिंग हायड्रोकार्बनपेक्षा जास्त आहे. अजून एक कारण आहे, म्हणजे एक आस्पेक्ट होता अल्किल हॅलाइड आणि हायड्रोकार्बन्स मध्ये, नुसते हायड्रोकार्बन्स म्हणण्यापेक्षा मी करस्पॉन्डिंग हायड्रोकार्बन्स म्हणेल. म्हणजे जे अल्किल ग्रुप आहे त्यातल्या कार्बनची संख्या आणि हायड्रोकार्बन्स, करस्पॉन्डिंग हायड्रोकार्बन्स मध्ये जे कार्बन आहेत त्यांची संख्या ही सारखी असेल, ते करस्पॉन्डिंग हायड्रोकार्बन्स आहेत. आणि त्याच्यामध्ये अल्किल हॅलाइडचं मॉलिक्युलर मास जास्त आहे ते करस्पॉन्डिंग हायड्रोकार्बनपेक्षा, म्हणून अल्किल हॅलाइडचं मॉलिक्युलर मास जास्त असल्यामुळे अल्किल हॅलाइडचा बॉइलिंग पॉईंट सुद्धा जास्त आहे कोणापेक्षा, करस्पॉन्डिंग हायड्रोकार्बनपेक्षा. म्हणजे आत्ता जो मुद्दा होता पहिला दोघांच्या कंपॅरिझनचा तो होता मॉलिक्युलर मास. आता दुसरा मुद्दा बघा. दुसरा मुद्दा जो आहे तो आहे इंटरमॉलिक्युलर अट्रॅक्शन. आणि इंटरमॉलिक्युलर अट्रॅक्शन समजून सांगण्यासाठी मी अजून एका मुद्द्याचा आधार घेतोय ज्याचं नाव आहे पोलॅरिटी. आता तुमच्या लक्षात येईल की कार्बननी हॅलोजन बरोबर बॉन्ड तयार केलाय आणि कार्बन आणि हॅलोजन हा कोव्हॅलंट बॉन्ड आहे. आणि कार्बन आणि हॅलोजन हा जरी कोव्हॅलंट बॉन्ड असला तरी हॅलोजन आणि कार्बन मध्ये इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिफरन्स आहे. इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिफरन्स आहे कोणामध्ये, कार्बन आणि हॅलोजन मध्ये. आणि हॅलोजनची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी ही कार्बनच्या इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीपेक्षा जास्त आहे. असं जर का मी क्लिअर केलं तुम्हाला तर तुमच्या लक्षात येईल हॅलोजनची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त आहे कोणापेक्षा, कार्बनपेक्षा. तर इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिफरन्स आहे आणि तो इलेक्ट्रोनिगेटिव्ह डिफरन्स असल्यामुळे हॅलोजन कॅरीज पार्शियल निगेटिव्ह चार्ज, कार्बन कॅरीज पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज अँड दिस पर्टिक्युलर बॉन्ड इज पोलर. आणि त्याच्यामुळे इंटरमॉलिक्युलर अट्रॅक्शन आहे ते स्ट्रॉंग आहे कोणाच्या केसमध्ये, अल्किल हॅलाइडच्या केसमध्ये. कोणापेक्षा, करस्पॉन्डिंग हायड्रोकार्बनपेक्षा. परत एकदा बॉन्ड पोलॅरिटी आहे, कार्बन आणि हॅलोजन जो बॉन्ड आहे त्याच्यामध्ये बॉन्ड पोलॅरिटी आहे. बॉन्ड पोलॅरिटी का आहे तर मी सांगितलं कार्बन आणि हॅलोजन मध्ये इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिफरन्स आहे.
आणि त्यामुळे बॉन्ड पोलर आहे, त्यामुळे कार्बन कॅरीज पार्शियल पॉझिटिव्ह आणि हॅलोजन कॅरीज पार्शियल निगेटिव्ह चार्ज. पण या बॉन्ड पोलॅरिटीमुळे इंटरमॉलिक्युलर अट्रॅक्शन फोर्स वाढलाय आणि इंटरमॉलिक्युलर अट्रॅक्शनचा जो फोर्स आहे तो अल्किल हॅलाइडच्या केसमध्ये जास्त आहे कोणापेक्षा, करस्पॉन्डिंग हायड्रोकार्बन्स पेक्षा. आणि इंटरमॉलिक्युलर फोर्स वाढला की काय होणार, त्या मॉलिक्युलला सेपरेट करायला आपल्याला जास्त एनर्जी सप्लाय करावी लागणार. जास्त एनर्जी सप्लाय करावी लागणार म्हटल्यानंतर बॉइलिंग पॉईंट कमी झाला का वाढला. ओके, म्हणजे करस्पॉन्डिंग हायड्रोकार्बन्स जे आहेत अल्किल हॅलाइडच्या त्यांच्यापेक्षा अल्किल हॅलाइडचा म्हणजे करस्पॉन्डिंग हायड्रोकार्बन्स पेक्षा अल्किल हॅलाइडचा बॉइलिंग पॉईंट हा जास्त आहे. 2 कारणांमुळे. पहिलं कारण आहे की अल्किल हॅलाइडचं करस्पॉन्डिंग हायड्रोकार्बन्स पेक्षा मोलिक्युलर मास जास्त आहे म्हणून बॉइलिंग पॉईंट जास्त आहे, हे एक कारण झालं. आणि दुसरं कारण इलेक्ट्रोनिगेटिव्ह डिफरन्स आहे कार्बन आणि हॅलोजन मध्ये, त्यामुळे तो बॉन्ड पोलर होतो आणि तो बॉन्ड पोलर झाल्यामुळे पोलॅरिटी वाढल्यामुळे आलं त्यांच्यामध्ये स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर अट्रॅक्शन आहे जे करस्पॉन्डिंग हायड्रोकार्बन्स मध्ये तितकंसं स्ट्रॉंग नाहीये. आणि त्यामुळं ते स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर अट्रॅक्टिव्ह फोर्स ब्रेक करण्यासाठी आपल्याला एनर्जी सप्लाय करावी लागेल आणि जेवढी एनर्जी जास्त सप्लाय करावी लागेल तेवढा बॉइलिंग पॉईंट वाढेल. या 2 कारणांमुळे करस्पॉन्डिंग हायड्रोकार्बन्स पेक्षा अल्किल हॅलाइडचे म्हणजे अल्किल हॅलाइडच्या करस्पॉन्डिंग हायड्रोकार्बन्स पेक्षा अल्किल हॅलाइडचे बॉइलिंग पॉईंट हे कमी आहेत का जास्त आहेत, तर जास्त आहेत. धन्यवाद. आणि आता मी अजून बॉइलिंग पॉईंटचा मुद्दा मी सोडलेला नाही. दुसरं एक उदाहरण घेतोय. जर का मॉलिक्युलर साईज जर का लार्ज असेल तर इंटर मॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन सुद्धा स्ट्रॉंग आहेत. म्हणजे लार्ज मॉलिक्युलर साईज असेल तर इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन सुद्धा काय असणार आहे, स्ट्रॉंग असणार आहे. परत एकदा, मॉलिक्युलर साईज जर का जास्त असेल तर इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन सुद्धा काय असणार आहे, स्ट्रॉंग असणार आहे. परत एकदा, मॉलिक्युलर साईज जर का जास्त असेल तर इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन सुद्धा स्ट्रॉंग असणार आहे. हे ऑब्झर्व करण्यासाठी आपण एकाच अल्किल ग्रुप बरोबर आयोडीन जोडला, ब्रोमीन जोडला, क्लोरीन जोडला आणि फ्लोरीन जोडला. सगळ्यांना माहिती आहे पिरियोडिक टेबलमध्ये सगळ्यात लहान साईज म्हणजे पिरियोडिक टेबलमध्ये जे काही लहान साईजचे एलिमेंट आहेत त्याच्यामध्ये फ्लोरीन आहे. हे पण सगळ्यांना माहिती आहे पिरियोडिक टेबलमध्ये टॉप टू बॉटम म्हणजे फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन आणि आयोडीन टॉप टू बॉटम जाताना आयनिक साईज किंवा ॲटॉमिक साईज हा वाढत जातो. कारण जसं आपण एक एक ओळ खाली यायला लागतो, पिरियड खाली यायला लागतो, तसं नवीन ऑर्बिट ॲड होतं फ्लोरीन पासून आयोडीन पर्यंत. म्हणजे सगळ्यांमध्ये मिथिल हा ग्रुप जो आहे ना हा कॉमन आहे. मग या मॉलिक्युलचा साईज जो आहे तो लहान असावा का जास्त असावा हे कोणावर अवलंबून आहे, तर ते त्यांना असणाऱ्या फंक्शनल ग्रुपला अटॅच असणाऱ्या ग्रुपवरती, फंक्शनल ग्रुप म्हणून जो माणूस अटॅच आहे अल्किल ग्रुपला त्याच्यावर डिपेंड आहे. आणि आयोडीनचा साईज हा जास्त आहे ऑब्व्हियसली, आणि मग ब्रोमीनचा, मग क्लोरीनचा आणि मग फ्लोरीनचा. याचा अर्थ या मॉलिक्युलचा साईज हा जास्त आहे, मग या आणि मग या. म्हणजे सगळ्यात लेफ्ट टू राईट जाताना आपल्याला लक्षात येते की ॲटॉमिक साईज वाढत चाललाय का कमी होत चाललाय, कमी होत चाललाय. आपल्याला सांगितले जेवढा मॉलिक्युलर साईज जास्त असतो तेवढे इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन स्ट्रॉंग असतात. म्हणजे मिथिल आयोडाईडच्या केसमध्ये इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन स्ट्रॉंग असणार आहे आणि हळूहळू इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन वीक होत जाणार आहेत. आणि इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन वीक होत गेल्यामुळे काय होणार आहे, बॉइलिंग पॉईंट वाढत जाणार आहे का कमी होत जाणार आहे, कमी होत जाणार आहे. कारण जेवढे इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन स्ट्रॉंग असेल तेवढं ब्रेक करायला लागणार आहे एनर्जी जास्त, पर्यायी बॉइलिंग पॉईंट सुद्धा जास्त. म्हणजे बॉइलिंग पॉईंटचा ट्रेंड अशा पद्धतीने दिसून येईल. ओके, सगळ्यांना आठवत असेल मिथिल आयोडाईड आपण फिन-केस्टन रिएक्शनच्या साह्याने मिथिल आयोडाईड तयार केलं होतं. तर मिथिल फ्लोराईडसाठी आपण स्वार्ट्झ रिएक्शन बघितली होती, मेटल फ्लोराईड्स वापरले होते, सगळ्यांना आठवत असेल. ओके, अजून एका मुद्द्याकडे जाऊया की जर का स्ट्रेट चेन अल्किल हॅलाइड असतील किंवा स्ट्रेट चेन अल्किल हॅलाइड असतील आणि हे कळलंय सगळ्यांना माझ्या मते. ओके, परत मॉलिक्युलर साईज जास्त, इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन
स्ट्रॉंग आणि त्याच्यामुळे बॉइलिंग पॉइंट जास्त. आता अजून एक मुद्दा आहे, तो म्हणजे जर का ब्रांचिंग जर का वाढत गेलं तर बॉइलिंग पॉइंट कमी होत जातो. म्हणजे ब्रांचिंग इन्क्रीजेस, बॉइलिंग पॉइंट डिक्रीजेस. उदाहरण देतोय, CH3 CH2 CH2 CH2Br. CH3 CH2 CH2 CH2Br हा स्ट्रेट चेन आहे, इथे ब्रांचिंग नाहीच आहे. याचं नाव आहे, मी IUPAC नेमिंग प्रेफर करतोय, 1-ब्रोमोब्युटेन. त्याचबरोबर CH3 CHBr CH2 CH3 याला आपण 2-ब्रोमोब्युटेन असं म्हणू. इथे ब्रांचिंगला फंक्शनल ग्रुप आहे असं दिसेल. आणि CH3 CH3Br याचं नाव सगळ्यांना माहिती आहे. याचं नाव मी IUPAC नेमिंग करतोय, 2-ब्रोमो 2-मिथिल. तुम्ही IUPAC नावं पहिले नीट पाठ करा. IUPAC नावं जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत अवघड जाईल ना तुम्हाला केमिस्ट्री शिकणं. केमिस्ट्री शिकण्यासाठी पहिलं नेमिंग किंवा नॉमेनक्लेचर येणं गरजेचं आहे. आता इकडून इकडं जाताना काय होत चाललंय, ब्रांचिंग वाढत चाललंय. याचा बॉइलिंग पॉइंट आहे 375 केल्विन, याचा आहे 364 केल्विन आणि याचा आहे 346 केल्विन. म्हणजे तुमच्या लक्षात येते की जसं ब्रांचिंग वाढत चाललंय तसं बॉइलिंग पॉइंट हा कमी होत चाललाय. ओके, सगळ्यांना प्रॉपर्टी कळली, एक्झाम्पल कळले. बॉइलिंग पॉइंट लक्षात नाही ठेवले तरी चालतील, पण त्यातलं जे मेन लॉजिक आहे ते लक्षात ठेवा. जसं ब्रांचिंग वाढेल तसं बॉइलिंग पॉइंट कमी होईल. अजून एक प्रॉपर्टी, लास्ट प्रॉपर्टी बघूया, मग केमिकल प्रॉपर्टीज बघायच्या. आत्ताचा मुद्दा कळलाय सगळ्यांना. इफ ब्रांचिंग increases, what will happen? Branching increases, boiling point decreases. आता शेवटच्या मुद्द्याकडे जाऊया. असं ऑब्झर्व होतं की अल्किल हॅलाइड्स दे आर रेडिली सोल्युबल इन ऑर्गॅनिक सॉल्व्हंट. जे काय ऑर्गॅनिक सॉल्व्हंट आहेत त्याच्यामध्ये अल्किल हॅलाइड्स रेडिली सोल्युबल आहेत. पण अल्किल हॅलाइड्स काय पार्शली सोल्युबल आहेत इन वॉटर. पाण्यामध्ये ते पार्शली सोल्युबल आहेत. लक्षात येते सगळ्यांच्या, अल्किल हॅलाइड्स रेडिली सोल्युबल आहेत ऑर्गॅनिक सॉल्व्हंटमध्ये, पण पाण्यामध्ये पार्शली सोल्युबल आहेत. कारण बॉन्ड पाण्यामध्ये का, तर वॉटर मॉलिक्यूल इज ऑल्सो पोलर. Alkylides are also show carbon halogen bond polarity. ओके, त्याच्यामुळे अल्किलाइड मध्ये सुद्धा कार्बन हॅलोजन बॉन्ड पोलर असल्यामुळे आणि वॉटर पण पोलॅरिटी दाखवत असल्यामुळे अल्किलाइड्स पार्शली सोल्युबल आहेत वॉटरमध्ये, बट दे आर रेडिली सोल्युबल इन ऑर्गॅनिक सॉल्व्हंट्स. ह्या सर्व गोष्टी होत्या फिजिकल प्रॉपर्टीज बद्दल. येणाऱ्या लेक्चर्समध्ये केमिकल प्रॉपर्टीज बद्दल बोलूया.